उतरा. हे दे माझा रिपोर्ट दे. ये जरा डोळे मिचकवतात ना ते फक्त असेच, म्हणजे आपण कसं कॅमेरा बघून जरा मला कधी चष्मा लागलाय. तिथे बघा आपले 3-4 मिनिटं झालेली आहेत. मी जरा झाकण असं उघडतो व्यवस्थित. हे बघा वाफ दिसली, पण या काचेमुळे दिसत नव्हती आपल्याला ती. हा मग बघितली देवी? बघितली. हा, मग तू आता चालली कुठे? मी आता चालली डॉक्टरांकडे. आपले डॉक्टर देवाकडे. आता रिपोर्ट बाजूला आहे ना तुझ्या? हा. आणि कुठे, कोणतं हॉस्पिटल आहे? बॉम्बे हॉस्पिटल. बरोबर. आता तुझं डोकं दुखतंय? डोकं दुखतंय? आणि गाडीत असल्यावर असं, गाडी हल्ल्यावर डोकं हलतं का? थोडा हलतो. थोडासा हे होतं ना. पोचू आपण अर्धा. मोठे मोठे आहेत ना एकदम बिल्डिंग. तू काय रुमाल लावला तिकडे? बस बस व्यवस्थित बस. पाणी प्यायचंय? पाणी एक टर्न कशाला? टर्न आहे ना असा. समोरचे टॉवर्स बघ. अजून आपल्याला किती मिनिटं आहे? आपल्याला अजून 18 मिनिटं आहे. 18 मिनिटं आहे. 18 मिनिटात पोहोचू आपण. म्हणजे आपल्या घरापासून 1 तास लागतो. 1 तास लागतो बरोबर. विटीला जायलाच 1 तास लागतो ट्रेनला ना. हो बरोबर. मग तेवढं टाइम लागतो. ते बघितलं मी काय होतं ते, काय लिहिलं होतं तिकडे? अमृत महोत्सव काहीतरी लिहिलं होतं. है ना? तू कम्फर्टेबल आहे ना? आता तिकडे लिहिलंय, समोर गेलं की छत्रपती शिवाजी टर्मिनस, लेफ्ट गेलं की डोंगरी. गाडी बघितली कशी उचलली आम्ही? उचलली कशी. का तिथे जागा नाही? नो पार्किंग. नो पार्किंग. नो पार्किंग मध्ये गेली ना गाडी. आलं का? आलं आलं. हे काय समोर ना, यही है ना, ये ओल्ड और न्यू इधर है ना. पूरा ये हॉस्पिटल ही है. तर फायनली पोहोचलो बॉम्बे हॉस्पिटलला. तो है ना व्यवस्थित? हा वाला आहे ना. हा बघा ते न्यू बॉम्बे पुढे लिहिलेलं आहे. उतरा. हे दे माझा रिपोर्ट दे. ये मंदिर माहिती राहू मी? महालक्ष्मी मंदिर आहे ना. चांगलं सजवलं आहे ना. आजी आली बघितली? हे बघ या साईडला, लेफ्ट साईडला. हे बघ, हे बघा इकडनं आहे ना, काम चालू आहे ना सर्व. साई सजवली पूर्ण. देवी आलेत ना. दिलो पप्पी दे, दिलो पप्पी दे. हां पूजा करते, काय करते जरा. आज पहिला दिवस. कोणता ड्रेस, कोणता कलर? सफेद. व्हाईट, पांढरा. व्हाईट. तुला पण दे प्रकार.
माझ्या तर सर्वांना प्रसाद घ्या माझ्या हातातला आहे ना. एक तुम्ही घ्या, एक मी घेतो. काय प्रार्थना केली? प्रार्थना करायची गरजच नाही, देवीला सगळं समजतंय. बरोबर आहे. देवी घरात आली म्हटल्यावर मग आणि बरं केलं. आणि काय डॉक्टरांनी काय सांगितलं ते सांगूया आपण. चला, आपलं घर किती लांब आहे दाखवू? ते काय जवळ तर आहे तिथे. डॉक्टरांनी काय सजेशन दिलं, डॉक्टरांनी काय सांगितलं, एवढं बॉम्बे हॉस्पिटलला जाऊन आले, एवढं लांब, आपल्या घरापासून 1 तास लांब. तर बसा, डॉक्टरांनी काय सांगितलं? काय सांगितलं? खुशी सांगितली. खुशी बघून गोळ्या वाढवले. हां, काय असतं माहिती आहे काय, डॉक्टरकडे म्हणजे डॉक्टरांशी बोलून आणि जेव्हा बोलून बाहेर येतो ना तेव्हाच माणूस अर्धा बरा होतो, नाही तर अर्धा संपतो. तिकडे मम्मी अर्धी बरी झालेली आहे. पण जे ब्लड प्रेशरची मम्मीची 1 गोळी होती फक्त दुपारची, ती आमच्या जनरल डॉक्टरनी 2 केली होती. आणि ह्या डॉक्टरांनी सांगितलं की BP चेक करायचं आहे, मॉर्निंगला पण आणि रात्री पण, दोन्ही टाईम चेक करायचं आहे. 15-20 दिवसाचं फॉलो बघायचं आहे पूर्ण लिहून किती BP असतो. आणि जेव्हा पण माहिती पडलं की BP वाढतोय त्यावेळी इन्स्टंटली ती गोळी द्यायची. BP कंट्रोल करायला सांगितलं आहे. मम्मीची पाठ दुखते त्यासाठी ऑइल दिलं आहे, ऑइल लावायचं, मग त्या शेकवायचं पण आहे, तेल लावल्यानंतर शेकवायचं आहे. तिसरं दिलं आहे की एक डोक्यासाठी 1 गोळी दिलेली आहे. हां, तर ते आपले बॉम्बे हॉस्पिटलचे न्यूरोलॉजिस्ट आहेत तिकडे आम्ही गेलो होतो. तर मध्ये पण होतं ना त्या डॉक्टरांचं. हां, म्हणजे वेगळे डॉक्टरांचं तुम्ही नाव दिलं, पण त्या हॉस्पिटलमध्ये 2-3 एकदम मोठे डॉक्टर आहेत जे मोर दॅन 20 इयर्स त्यांना एक्सपिरियन्स आहेत. आणि पूर्ण हिस्ट्री विचारून सर्वात चांगलं केलं. आणि मम्मीला आणि मलाही सुद्धा आवडलं. ट्रीटमेंट व्यवस्थित झाली. आता फक्त औषधं घ्यायची आहेत. औषधं खाल्लं पण नाही तरी ती तोंडावरती स्माईल आहे. बरोबर ना? है ना? ओके. मला सकाळी देवी घरात आली ना तेव्हाच मला वाटलं की मी बरी आहे. भाई इकडे भाई, आता जरा भाईला इकडे बसूया. आणि कालच्या व्हिडिओमध्ये जे नोटीस केलं होतं ना ते मला सर्वांना दाखवायचं आहे. भाई वरती बघा जरा. हां, तर डोळ्याचा प्रॉब्लेम आहे का मम्मी भाईला? नाही. हां, ते भाई असे जरा डोळे मिचकवतात ना ते फक्त असेच, म्हणजे आपण कसं कॅमेरा बघून जरा. मला कधी चष्मा लागलाय, बाईना अजून चष्मा नाही लागला. भाईला चष्मा नाही का, भाईला काय हे नाही बोलायला नको काय, पण हा, पण भाईला डोळ्याचा प्रॉब्लेम नाही. भाई असंच, म्हणजे समजा तुम्ही पण कधी असं वेगळा माणूस कोण बोलत राहिला ना तर असे जरा डोळे हे करतात. डोळ्याचे प्रॉब्लेम नाही भाई ना? भाईना कसलाच प्रॉब्लेम नाही. चला, भाई चांगले आहेत आपले. ओके, है ना? तर भाईला काहीतरी तू गिफ्ट आणलंयस काय? भाई तुम्हाला गिफ्ट आणलं डब्यात? हे तुम्हाला गिफ्ट काय बघा त्यातलं? व्हॉट इज दिस? कोंबडीचा पीस. केक. बाय खावा, केक खावा, पहिला तोंड गोड करा. आधी केक खावा नंतर सांगणार कसला केक. तुम्हाला पण नाही माहिती आहे कसला केक आहे. कसला केक आहे सांगा. आम्ही 2 काम करून आलो. कसला केक आहे सांगा. काय म्हणजे बाईला माहितीच नाही. काय होतं सांग. आज ताईचा बर्थडे. ताई आलेली. ताई आलेली नाही. आम्ही डॉक्टर कडून जे ऐकलं म्हणजे चांगलं वाटलं मला, तर म्हटलं आता घरी जायचं ना तर चल ताईकडे जाऊया, ताईचा बर्थडे पण आहे. घरी गेलेले. मग ताईच्या घरी गेलो आम्ही. ताईनी आणि जिजूने केक आणला, पूर्ण फॅमिलीने केक आणला, कापला तिथे. आणि मग तुम्हाला आणला आम्ही केक. तुम्हाला कसं विसरणार आहे ना. ताईने तुम्हाला आठवणी दिल्या भाई, भाईला घेऊन जाणार. आम्ही खाल्ला ना. तुम्हाला दिलाय ताईने. ओके. आम्ही म्हटलं नको केक, नाही भाईला केक घेऊन जा. जिजू पण बोलले आणि ताई पण बाईला भाईला घेऊन जा. बाबू काय आता ओळखत नाही आपल्याला. बाबू रडते. नवीन दिसलो ना. तर तुम्ही सर्वांनी पण आता ताई आपला व्हिडिओ बघून कमेंट तर वाचेल. तर बर्थडे तर नाही दाखवू शकलो आम्ही काही कारणाने, पण तुम्ही ताईला विश करा हॅपी बर्थडे कमेंट मध्ये. ताई तुमची सर्वांची लाडकी ताई आहे. हॅपी बर्थडे ताई, हॅपी बर्थडे प्रियांका. पहिली शिरवाडकर होती प्रियांका, शिरवाडकर होती, आता प्रियांका मयेकर झाली है ना. हॅपी बर्थडे सांगा. हॅपी बर्थडे करा माझ्या ताईला. बाकी खाल्लात? ओके. ताईला हॅपी बर्थडे नाही केला, हॅपी बर्थडे बोला. हॅपी बर्थडे. व्हेरी गुड. चला, आता बघा आपली आरती चालू आहे आपल्या चाळीतली. तर आता कसं नवरात्र आहे आणि आपल्याला उपवास सुद्धा असतो. तर उपवासानिमित्त मी काहीतरी जेवण बनवतोय, काहीतरी रेसिपी बनवतोय, ते तुम्ही पहा.
तर इथे बघा रेसिपी बनवायला मी काय काय घेतले. आपले रताळे घेतलेले आहेत कापून, चांगले धुतलेले 2 पाण्याने. इकडे आपला उपवासाचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा साखर, आपले 3 चमचा खोबरा आणि 1 किंवा 2 मिरच्या आपण घेणार आहे. सर्वात आधी इकडे बघा आपण कढई तापवलेली आहे. आता चमचा आणि हा गेला 1 चमचा तेल. फक्त 1च चमच आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे बघा तेल चांगलं तापलेलं आहे. तर आपण ज्या मिरच्या कापलेल्या आहेत ना ते आपण टाकूया. जर आपण मिरच्या चिरून घेऊया चांगले. थोडेसे फ्राय झाल्यानंतर आपण जे रताळी कापलेली आहेत ना ते आपल्याला पूर्ण टाकायचे याच्यात. ते बघा मी 1 मिनिट चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आपण अर्धा चमचा साखर टाकायची. आपलं उपवासाचं आहे म्हणून उपवासाचं थोडंसं मीठ टाकायचं आपण. आणि इथे आपण खोबरा सुद्धा घेतलेला आहे 3-4 चमचा, तोही आपण टाकायचा. आता आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. इथे बघा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं सर्व आपण जे साहित्य टाकलेलं आहे. आता आपल्याला इकडे 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटामध्ये मध्ये एकदा झाकण उघडून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ढवलायचं आणि बघायचं आहे की आपले रताळे शिजले आहेत की नाही. तिथे बघा आपली 3-4 मिनिटं झालेली आहेत. मी जरा झाकण असं उघडतो व्यवस्थित. हे बघा वाफ दिसली, पण या काचेमुळे दिसत नव्हती आपल्याला ती. इकडे आपण साईडला ठेवूया आणि आपण चांगल्या प्रकारे परत जरा हे ढवळून घेऊया. अजून याच्यावरती झाकण आपल्याला ठेवायला लागेल, कारण अजून शिजलेले नाहीत. आपण जेव्हा ढवळतो ना तेव्हाच आपल्याला माहिती पडतं ॲक्च्युली. पण जराशे नरम झालेत कम्पेअर्ड पहिल्यापासून. आता बघा मी चांगल्या प्रकारे परत चांगले ढवळले ते. आणि इकडे गॅस आपण स्लोच ठेवलेला आहे. ठीक आहे. ही रेसिपी खूप इझी आहे. साहित्य पण आपलं एकदम सोपं आहे, घरगुतीच आहे. कोणीही रेसिपी लगेच आणि पटकन बनवू शकतं. आणि ही रेसिपी हेल्दीसुद्धा आहे, कारण आपण ह्याच्यात ऑइलचं प्रमाण कमी वापरलेलं आहे. आणि रताळे आहेत आपले आणि बाकी काय जास्त एवढं साहित्य नाही आहे. तर इथे बघा आपली रेसिपी ऑलमोस्ट झालेली आहे, कारण लगेच समजलं आपल्याला. हे बघा ओके. इथे आपण काढून ठेवलेलं आहे. आणि आपण एक आपल्या चमच्याने असं हे करून बघायचं, स्मॅश करून बघायचं. बघा चिवललं बघा, लगेच शिजतात ते. हे बघा दिसतं आहे शिजले. तर आपली इकडे रेसिपी झालेली आहे एकदम चांगल्या प्रकारे. आपण गॅस घालवूया आणि आता इकडे आपल्या नवीन प्लेटमध्ये आपण सर्व करूया. तर इकडे आपली रेसिपी एकदम झटपट, पटापट आणि एकदम सोप्या प्रकारे आपण बनवलेली आहे. रेसिपी उपवासाची एकदम रेडी आहे. या तुम्ही सर्वांनी पण खायला. एकदम गरमागरम आहे एकदम. बघा म्हणजे झटपट उपवासाला जर कोणाला पाहिजे असेल ना तर त्याने अशी रेसिपी बनवायची. रताळे आणायचे आणि अशी बनवायची, मस्त पोटभर खायचं. ओके. रेसिपी बनवली मी, पण सांगणारे ज्यांनी हातात पकडले त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. रेसिपी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली, ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. आणि एकदम सुंदर झाले आहे. आता तू खाऊन दाखव. नाही मला माहिती आहे, तू खाल्ली म्हणजे झालं. व्हिडिओला लाईक करा. बाय बाय. मस्त झाले, भारी झाले आहे.